जन्म जन्माचे पाप दूर करा, संयमींद्र गुरुलय चरण धरा, चरण धरा।
स्वस्ति न इंद्रो बृहस्पतिः स्वस्ति नक्षत्रो विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षरो महाव्याकरणामृतमानसुन्दरं कवयमुपास्महे ब्रह्माण्डारो साक्षात् देवो स्वयंपतिः आचार्याः सन्तमे जन्मजन्मनि संयमीन्द्र गुरुले चरणधरा संयमीन्द्र गुरुले चरणधरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमीन्द्र गुरुले चरणधरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य गुरुवर्य आमगेले निज ऐश्वर्य परमहंस है परमाचार्य परमहंस है परमाचार्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य ज्ञान सूर्य गुरुज्ञात सर्व गुरुज्ञान सूर्य गुरुकृपेण जय सकल कार्य गुरुकृपेण जय सकल कार्य सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य जय सकल कार्य संयमीन्द्र गुरुले चरणधरा संयमीन्द्र गुरुले चरणधरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु विषय वासना नाश कोर्नु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु दश इंद्रियांक वशांतु घेऊनु विषय वासना नाश कोर्नु
विषयवासना नाशकोर्नो व्यासाले एकहि ध्यासुदवर्नु व्यासाले एकहि ध्यासुदवर्नु दोषरहित श्रीहरि हरि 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 दोषरहित श्रीहरि दास जाऊनु दोषरहित श्रीहरि दास जाऊनु हरिदास जाऊनु हरिदास जाऊनु संयमीन्द्र गुरुले चरण धरा संयमीन्द्र गुरुले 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 संयमीन्द्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप दूर करा संयमीन्द्र गुरुले चरण धरा जन्म जन्माचे पाप दूर करा जन्म जन्माचे पाप नमस्कार करूं आमगे आराध्य देव वृंदावन से सुबुत श्रीमद सुंदर स्वामी वृंदावन आगे प्रणाम करूं हंगा आमगे विनंती प्रीतिपूर्वक स्वीकार करूं आमका पुणे टाइम गेला हंगे विचार आमकां अनुग्रह दया केलेले आमगेले विष्णांत देव काशी मठाधीश स्वामी तीर्थ स्वामी भक्तियात्रेपूर्वक स्वागत करूं मुगेल्या समुदायात आमगे कमिटी देवस्थान कमिटी नवंबर 29, 2023 ചാർജുകൾ പ്രാന്തം ഏറ്റവും കൂടുതൽ അമ്മിക്കലല്ലേ ആളുകളെ ഗുരുക്ക് ശുദ്ധിക്കപ്പോയി ഗുരുവിന്റെ മാർഗനിർദ്ദേശപ്രകാരം മുക്കാട്ട് വെച്ച് കാണുന്ന ആഗ്രഹം ഗുരു ശുദ്ധിക്കപ്പോയി ഗുരുവിന്റെ പ്രാർത്ഥനക്കാരോട് ഗുരു നമുക്ക് അനുഗ്രഹിക്കുകയോ പോയില്ലല്ലോ അതോടെ തോടുകൂട്ടൽ വാങ്ങി അങ്ങനെ विशिष्ट डान्सिंग एक वोकेशनल स्वामी गाँव आए हैं तरी गुरु दर्शन दिएगा ग्राम ग्रुप होगा शेड्यूल मार्गनिर्देश होगा जनपद चांग संघ होगा चांग इंपोर्टन होगा प्रोग्राम प्रार्थना वीडियो होगा स्वामी अंटे दयापूर्वक स्वीकार करूँ आज आमगे काशी मठाचे परम गुरु ज्ञानेश्वर स्वामी प्रतिष्ठित देव वराह जयंती दुसऱ्या विचार स्वामी आमकां अनुग्रह करूं आमचे एक भाग म्हण स्वाम्याक एक आदित्य दिन स्वाम्याक एक गांवांचे जनपदाचे मॅक्सिमम तांगेले भक्तीपूर्वक स्वागत करूंक एक भाग आमकां मेळ्ळा स्वाम्यान आम्ही केलेले स्वीकारांतून कसलेय चढवून देणे असणारी हे ज्ञाना लागीं सक्षम करून आमकां चांग मार्गनिर्देश दिवता तशी ज्यांनी मुखार केलेली विनंती ग्रामसेवक देवस्वामी एक मिनिट स्वाम्याक विनंती दवरताय मस्त काळ जाले स्वाम्यान एक कॅम्प एक गांवांत म्हणून मिळेला वयता स्वाम्यान आमगे आमी विनंती दवरताय आनी मुखार केलेली चतुर्मास कॅम्प लिस्ट चोडली आमकां हे बारांकडे सगळं कॅम्प दिवन आमच्या जनाक अनुग्रह करून आमकां सगळें हरिगुरू दर्शन दिवन मार्गनिर्देश दिवन आमकां संघटन विचार देवाला प्रार्थना करून अनुग्रह करून मात्र हांव सांगता स्वाम्याक शेअर प्रोग्राम आसा मस्त टायम शेअर आमकां आसता ते प्रोग्राम आसा म्हणून स्वाम्यान सांगिल्लें जेन्ना पासून केलेली स्वाम्यान आमकां एक मणकूर दिता पूर स्वामी एक मणकूर न्हय स्वाम्यान पावून गेले देवस्थानाक पावले रेंज आमकां ऑनलायन वाटलो आज आमकां स्वीकार केलेले पळय भक्त्यार पूर्व स्वागत सांगले सर्व जनपदाक देवस्थान कमिटी स्वाम्याक स्वागत सांगता भक्त्यार पूर्व स्वागत सांगून प्रणाम करता
स्वामी के जागरण मार्गदर्शन के ऊपर देवसा से 12 वाक्य मिलने लगा मक्के के तो में क्या सलाह आते सेटंगे इसी से हम का से ग्राम जाना पे जागरण मार्गदर्शन लेवल स्वामी ले सेव को ऊपर उनके बाहर के दिन जाकर तो प्रोग्राम प्रार्थना को सम्मान करना तो वगैरह सर्व महाजना के नमस्कार सुनिए ते मतलब तर मागे तेरा घुमन जान सुने बरोबर आहे नमस्कार कमी ना गणपती पटाली पराग जितेंद्र स्नान करून केलो आम्ही प्रार्थना केला वाढ कळलं नित्य करून प्रार्थना केली देवा प्रार्थना केली प्रार्थना स्वीकार करून आमच्या दिशा साधतो तुझे मनुष्य जन्मांत दुसऱ्या जयाची ईश्वर साधीचं प्रधान कसं इष्ट धर्मात देवाचं प्रार्थना केलेलं मग परिणाम देवाच्या तो कोणतं पण कसं तुम्ही बोला कसं विषय ना असेल सर्व घरांत सर्व उपचार देवाचे घे आठवी सामसो नित्य पूजिके शेती धा दिग्विजय नोडयाता तो सांसिटे व्यवहारता आणि प्रतिष्ठे देते राहिली पराधी सीतो बोलास कसं एवढं ना गुरु अनुग्रह हे नाही मान गुरु शांत आहे म्हणून भगवंताने उपयोग करतात गुरु अनुग्रह राहिले सर्व देवाला तरी पण शांत मिळतो आहे आजंगा आकर्षण जाऊ कारण ते प्रदेश मान गुरु राणी दिली जायचा म्हणून नाही सामान्य दिले देवाक गुरु सगळ्यांना दर्शन मिळू भाग मिळणे अजंगा सध्या सर्व जण लागले धन्य दिले अजंगा काम कार्य धन्य मात्र नको गुरुवाचरण आणि पालन करू पिते प्रार्थना की संध्या म्हणते तो पाच मिनिटे देवा दोघा देवा गए आमच्या प्रार्थना कुमारी मस्त जाण्याचे सदस्य प्राण आप प्रयास करो देव भोगा किसी के अदृश्य जान से हम प्राप्त करने देते हैं तो परमात्मा प्राप्त आज गुरु ने सांगे प्रणाम हमका ये देवान को ये गांव सभी जन को संत के ध्यान का करना है सभी गुरु वाला इनको हमको प्रणाम प्राप्त जान को गुरु वाले आगे पास अनुमिलित सम्मान करें प्रीति आशीर्वाद करते आज ही बोले दिवस इधर वाला फसी बीच में देवालय अवतार अनेक कोटि अवतार स्पेला उदाहरण संत जल देवा वामनावतार रूप शकता है सांग से एक अवतार तोच बा म्हणून निमिष मात्रानं तिरीक गोंधळ तो वेग अवतार म्हणून देवानं समुद्रामध्ये करता ते समुद्रामध्ये धनपरचना कूर्मावतार असते धन्वंतरी असते महासा नारायणी असते मोहनी मला महासा नारायणी मात्र नाही ते आवेशावतार ते घंटित असते ते घंटूच्या वासुगीर भीतर एक देव प्रवेश करता तशीच देवा भीतर एक प्रवेश करता असुरा भीतर प्रवेश करता ते सगळे देवाला अवतार देवानंद सहस्रनाम म्हणतात ते सहस्रनाम जले देवाले के अवतार तब तुझे अवतारां बैक बिकरी गंजी अवतारां तू भेद भावना म्हणून शास्त्र स्पष्ट सांगतात तब बीते जलरी ओडे अवतार म्हणून दशावतार ताके व्यूह लिखता तकेश्वादी उतात आम्ही देवाला अवतार तसे मत्स्य व्यूह एक ग्रुप तब तुझे मत्स्य देवता दशावतार तू एक अवतार वराह देवरा आकर विशेष कोमल असते
लोकांक उरलें तातूंत आमच्या समाजांत आनीकय उरलें कित्याक नरसिंह येवन कारण कितें म्हळ्यार कलियुगांत आमकां भक्ती प्रसन्न जावचे अवतार म्हळ्यार राम कृष्ण म्हळ्यार सौम्य अवतार सौम्य ते वेंकटपती हे सगळं सौम्य जावन आमकां हे कलियुगांत तसर देवान आराधन करूंक सुलभ नरसिंह वराह ताचो अनुष्ठान करता म्हळ्यार अत्यंत कठीण तेन्ना ಸ್ವಲ್ಪ एकट जाल्यार देव प्रसन्न जाता ते नरसिंह दुरित निवारण करता गेल्यार नरसिंह जावता कलियुगांत जाल्यार एकट जाल्यार हलता बोलता जाल्यार मस्त कश्ट ते खातीर आमकां गोकुळाचें तावत सौम्य काम तशें वराह म्हळ्यार समज सांगल्यार आमकां दिसता वराह अवतार म्हळ्यार हिरण्याक्षा मारून येयलो ताचे फुडें आदी वराह नाय वराह येता त्या वराहाक देवाक अवतार घेतलो भुंय खाला वता समुद्रांत वता फिरले उद्धार कशें देखून ताका आदि वराह आणि आदि वराह देवाला वराह तिथे दोन अवतार वराह अवतारांत भागवतांत स्पश्ट सांगता तशी वराह आमच्या समाजां भितर हांगा सगळी आमी सांगून येयलेली आमकां गेलो म्हणलेली एक फामाद तसंच ते वराह जयंती येची गांवांत वराहपूर कित्याक ते वराह हाडलेली नांव तशी आमी चांद एक दिवस जावन देवाले आमगे राय मागता आनी सांगितलें प्रार्थना कितली प्रार्थना म्हळ्यार प्रदक्षिण अर्चनेची प्रार्थना देवाक आमी ते काय मागता जेटी सामान्यार देव आर्त्य दे आमी मागचें तर आमी मागता देवाक आता देव असो नसो लोकांनी देवाक मागतात देव कोणा विशयी साधन करून दिता देवाक विशयी धन तूं खंय आसा थंय देव आसा न्याय खंय आसा थंय देव आसा देवान पर्याय शब्द दिले आमी मागतात देवाक वचून एक दिवशी आमची तो पेल्यान दोन मागतात तळे देव एकट्याक साधन करून दिता आनी एकट्याक साधन करून दिना इतली दोन करून खंयची न्याय आसता खंयची धर्म आसता खंयची ताका दय आसता ताका ती प्रार्थना सांखळी येता आता एकता ती आता इलेक्शन म्हणल्यार देवाक विश्वास नसले देवाक मागतात देवाचेर विश्वास ना कोण सांगना तुमी काय करता तर कोणा देवाक दिवचे
अख्खं दिन बाकी ताकं दिन गाव कोणाला देवाची प्रीती मागता कोण देवाचे विश्वास देऊन मागता विश्वास नाम संख्या प्रभुत्व विश्वास कोणाक भाग दाखवता त्यांना नाम नंतर कोणी असतं दुर्वेयासूचे विश्वास टाका देव नाम सांगता नव्हे तो देव नाम सांगतो मनीस असता त्याच्या नाम सांगा गेल्या आगे न अस्य विषय का नाम समझत है नत्ति विषय नाम समझत है भावज्ञान प्रति भावज्ञान कारणं सांगतात आता तुझ्या घरात तू काही नसेल तू सांगता येतं ना ऐकत अस्य ऐकना ज्ञान असं तमिळनाडूमध्ये नाम समजत तुका नक्की विषय नाम समजत ना ते लोक तो नाम सांगतास तो टाकायचा फार कसं तिथे ते लोक कोण देवा दिता कोण तुका केलं शेपटी विश्वास दवरून चलता आणि तागे भाग्यान आणि ताला एक पद देव दिना प्रार्थना केलाय तागे भाग्य पडेगा ताण पूर्वजन मान केलेले कर्मा फल पडेगा आता योग्य असलाय आणि काल पडेगा तुला दुःखात प्रभात असतील देवान के दान के अवतार घेऊ टाका नारायण केलेले अनुग्रह करूयात ते बळे सर्वे बळे देव रक्षण केले बिना अंत्यकालात तुझे विश्वासात संयम त्याचा अनुभवला असं नाही पापी आहे तुमच्या कोणापेक देऊ तगे पापा फले हिरण्या कसं बोलाय तुझ्या कोणापेका माग गिरगात नंतर मापा ते दुकोनो देवान आमकां ग्रोपर का प्रार्थना केल्यार पाहिजे आमगे भले असू का आमगे योग्य ते असू का त्यामुळे मात देवान तुमचे तसे आम्ही आज प्रार्थना केल्या पाहिजे देवान ग्रोपर का देवा काही घेऊ आमका प्रार्थना केल्यार केले ना रे आता चर्चू असू दे चंदो एग्जाम आवले परीक्षे उलेरे देवा नंतर देवा क्लास नंतर जाऊंगा जब तू सिंगिलार में जाता है तब देवा इकडे जाऊंगा सिंगून गेल्यानंतर त्यांना सांगते दानवादी दैववादी सिंगून गेल्यानंतर ते उडका साडी चुका परीक्षे वेळे उडगासारखा देवान त्यांनीच देवान सर्वे देव करता आपल्या जगतले भाई देवाना कसं आम्ही सांगणार त्याचे योग्य नसतं आम काय देवाने स्वातंत्र्य दिले नसतं तशी आमचं त्यामध्ये उडगासात का परीक्षे बोलवते ना त्याचं सांगतात की भक्तासुद्धा ज्ञान अपोहनम जल देवांच्याकडे स्मरण अर्था उडगास अर्था उडगासाला नंतर त्याकडे परीक्षे बोलून काय मागेत माग त्यावेळे देवा प्रार्थना आमच्याला प्रार्थनेक समजाम आमच्याला वैयक्तिक देवान अक्क संगीत की शांत पारा मिळणार भगवान गुरुवे दर्शन आणि के मस्त देवान करून तशी देवान भरपूर का देवा वैभव विशेष देवा गीत आणि गेलेली वृत्ती करतो त्याची देवाने सेवा करतो तशी भाग्य निरंतर महाजनान देवान कोणते का देवा प्रार्थना करून आणि के देवा मंदिरले चार विषय असते देवा त्या सातत कोणते का देवा विश्वास दर्शन मारी तशी दर्शन मध्ये झाली तशीच पाराहारी प्रार्थना करून प्रभेद संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर श्री संयमींद्र करुणा सांद्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर
राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र राक्ताची अंका स्वामी संयमींद्र भक्तवत्सल गुरु शक्त योगींद्र श्री संयमींद्र करुणा सान्द्र विष्णु भक्ति पयोनिधि चंद्र हृदय मंदिर श्री रामचंद्र तेजोमय यति सुंदर शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण शुभ नाम शुभ गुण शुभ लक्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण अंतकरण शुद्धि तेज आकर्षण निर्माल्य धारण भक्ति आभरण निर्माल्य धारण भक्ति आभरण विभव वैभव व्यास समर्पण विभव वैभव व्यास समर्पण राक्ताची अंका स्वामी